नमस्कार, मी सविता फवडे आणि तुम्ही पाहतात गोल्डन फूड रेसिपीज। आज आपण बनवतोय कांदापात। चला तर मग तयारी करूयात। इथे मी एक जोडी कांदापात घेतली हिरवीगार, ती साफ करून घेऊयात। हे पहा, अशा पद्धतीने आपण साफ करूया। बुडखाची साईड सुरीने थोडीशी कापून घेतली की खराब पाने निघली जातात। हे पहा, अशा पद्धतीने जे मुळं असतात ती काढून घ्यायची। आणि पुढच्या साईडला ही भाजी पिवळी पडलेली असते, ती पाने नखाच्या साहाय्याने काढून घ्यायची। भाजी आपण साफ करून घेतली, आता ही छान धुवून घ्यायची 2 पाण्याने। कापायच्या अगोदर भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे। हे पहा, मी धुवून घेतले। अर्धा कप मूगडाळ मी येथे भिजत घातली आहे। आपली ही भाजी कापून घेईपर्यंत ही मूगडाळ छान भिजेल। 20-25 पाकळ्या लसूण घेतलेला आहे। चला तर ही भाजी आपण छान कापून घेऊयात। मस्त बारीक कापून घ्यायची आहे या पद्धतीने। हे पहा, पुढची जी सफेद पात असते, कवळा कांदा आलेला, त्याला देखील कापून घ्यायचा आहे, त्याने टेस्ट चांगली लागते। चला तर आपली सगळी भाजी कापून झालेली आहे। मंद गॅसवर आपण कढई ठेवली आहे। एक पळी तेल टाकूयात, त्याच्यामध्ये जिरे टाकायचं आहे। जिरे या भाजीला थोडं जास्त टाकायचं, म्हणून मी 2 चमचे जिरे टाकते। आणि आपण जो लसूण घेतला होता तो मी थोडासा ठेचूनच घेतलेला आहे, तो देखील तेलामध्ये टाकून घेऊयात। लसूण चांगला फ्राय होऊन द्यायचा आहे, कारण लसणानेच भाजीला चांगली टेस्ट येते। आता आपली कापलेली भाजी त्याच्यामध्ये टाकायची। हे पहा, गॅस मंदच आहे, आपल्याला ही भाजी मंद गॅसवरच करायची आहे। आता ही भाजी आपण मस्त हलवून घेऊयात। तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायचे। जे आपण जिरी, लसूण आणि तेल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे। हे पहा, तेल लागल्यानंतर भाजी अजून जास्त हिरवीगार दिसते। आता आपण लाल तिखट टाकतोय 2 चमचे। तुम्ही इथे हिरवी मिरची देखील वापरू शकता। मी लाल तिखट टाकलेलं आहे 2 चमचे। चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं आहे इथेच। मी 1 चमचा मीठ टाकते। लाल तिखट आणि मीठ टाकल्यानंतर आपण आपली भाजी परत एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आहे। हे पहा, भाजीला गरम तेल लागल्यानंतर भाजी लगेच हिरवीगार दिसते। भाजीला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। ही भाजी डब्यासाठी देखील होते। ही भाजी खूप कमी वेळामध्ये होते, वाफेवरच ही भाजी होते, पाणी टाकायची गरज नाही आहे भाजीला। आता आपण मिक्स करून घेतली आहे चांगली। आता आपण, माझी नेहमीची सवय म्हणजे जर भाजीमध्ये मी कुठलीही डाळ घालत असेल तर मध्ये या पद्धतीने डाळ लपवून ठेवते, म्हणजे ती पटकन शिजते। चला तर मध्ये मी खोलगट खड्डा केला, भाजी बाजूला केली, तेथे डाळ टाकली। ही डाळ आपली 5-10 मिनिट भिजलेली आहे। मूग डाळ लगेच भिजते आणि भिजलेली डाळ वाफेवरती 2-3 मिनिटात लगेच शिजते, म्हणून मी ही टीप फॉलो करते। तुम्ही देखील अशा पद्धतीने डाळ भाजीमध्ये घातली तर भाजीमध्ये डाळ लगेच शिजते, म्हणून नक्की ही टीप फॉलो करा। चला तर मी भाजी डाळीवरती पसरून घेतलेली आहे। आता झाकण ठेवूयात। 2-3 मिनिट मी झाकण ठेवते वाफेवरती। 2-3 मिनिट आपण ही भाजी शिजू द्यायची, म्हणजे जी डाळ आपण भाजीच्या खाली ठेवलेली आहे, हे पहा, ती मस्त शिजते। चला तर एकदा छान मिक्स करून घेऊयात। डाळ पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल या पद्धतीने। हे पहा, पुन्हा आपली डाळ मस्त शिजली आहे आणि आपण तिला मिक्स केलं आहे। तरी देखील आपण अजून 3-4 मिनिट परत एकदा झाकण ठेवून वाफ काढूयात। मंद गॅसवरच ठेवायची आहे, या भाजीला बिलकुल पाणी घालायचं नाही आहे। हे पहा, परत 3-4 मिनिटानंतर आपण एकदा मिक्स करून घेऊयात भाजीला। आता भाजी आपली व्यवस्थित शिजलेलीच आहे, आपण तिला एकदा मिक्स करूयात। हे पहा, आपल्या भाजीची क्वांटिटी आपण जेव्हा कांदापात घातली होती तेव्हा आणि आता शिजल्यानंतर 1/4 राहिलेली आहे। आता आपली भाजी झालेली आहे। मी गॅस बंद करते।
चला तर मग आपली भाजी झालेली आहे. सर्विंग टाईम, सर्व करूयात प्लेटमध्ये. हे पहा मस्त ही भाजी भाकरीसोबत, कुठल्याही भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. लंचसाठी, डिनरसाठी आणि टिफिनसाठी ही भाजी खूप पटकन होणारी झटपट अशी भाजी आहे. तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि तुमचे अनुभव कमेंटद्वारे शेअर करा. चला तर मग जाता जाता गोल्डन फूड रेसिपीचा आस्वाद असाच घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.